नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत। मी आतापर्यंत तुम्हाला अनेक प्रकारच्या टोप्या शिकवल्या। आज मी तुम्हाला आणखी एका प्रकारची टोपी शिकवणार आहे, मटक्याच्या आकाराची टोपी, मटका टोपी। ती टोपी डोक्यात घातल्यानंतर तिचा थोडासा भाग हा मटक्यासारखा बाहेर येतो आणि दिसतो सुंदर गोल असा, त्यामुळे तिला आपण मटका टोपी म्हणते आणि ती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असते। आता आपण त्या टोपीसाठी लागणारे साहित्य पाहूया। हा लोकरीचा बंडल, ही विणण्यासाठी सुई, ही कट करण्यासाठी कात्री आणि हे नंतर शेवट आपण तिला गुलाबाचं फूल लावणार आहे। हे शिवून घेण्यासाठी ही साधी सुई आणि दोरा, किंवा आपण ह्या सुईने जरी शिवलं तरी सुद्धा चालतं आणि येतच नसेल तर ह्या सुईचा उपयोग केला तरी काही हरकत नाही। एवढं साहित्य आपल्याला लागतं। मी अशा प्रकारच्या अनेक टोप्या केलेल्या आहेत, मी तुम्हाला दोन सॅम्पल म्हणून दाखवते। हा पहा, हे साहित्य आपण ठेवूया बाजूला। हा पहा मटक्याचा आकार, गोलाकार अगदी मटक्याप्रमाणे दिसतो आणि हे लावलेलं कडेला हे गुलाबाचं फूल असं, ते डोक्याच्या एका साइड आल्यानंतर खूपच सुंदर दिसतं। डोळ्याकडच्या एका बाजूला, कुठल्याही डाव्या किंवा उजव्या, पहा इकडून पहा कशी सुंदर दिसते ही टोपी। हा निळा आकार केलाय आणि हा एक दुसरा प्रकार केलाय गुलाबी, पिंक कलर, हा सुद्धा मटकाचा आकार आहे। हे गुलाबाचं फूल आणि ही टोपी बघा किती सुरेख आणि सुंदर दिसते ती। त्यामुळे मला वाटलं तुम्हालाही शिकवावं म्हणून मी आज तुम्हाला शिकवते। त्यासाठी आपण लागणारं साहित्य पाहिलं। आता आपण टोपीची सुरुवात पाहणार आहोत। ह्या दोन टोप्या मी केलेल्या आहेत, ह्या ठेवून देते आता बाजूला। चला तर मग आपण आता मैत्रिणींनो सुरुवात करूया टोपीसाठी। प्रत्येक विणकाम करताना पहिल्या टाक्यापासून तयार होतं, त्यामुळे आपण पहिला हा गाठ घ्यायची पहिली अशी नेहमीप्रमाणे। आता तुम्ही पाठच केला असेल ही गाठ कशी घ्यायची आणि टाका कसा घ्यायचा। आणि पहिल्यांदा 6 टाके घ्यायचे। 6 टाक्याच्या 6 पाकळ्या तयार करायच्यात आपल्याला। एक, निष्ठू देऊ नका, निसटतं हे पहिल्यांदा। 1 2 3 4 5 आणि 6 टाक्याचा एक राऊंड तयार करायचा आपल्याला। जॉईंट करून घेतलं की राऊंड तयार होतो। झाला आपला हा राऊंड तयार। आता ह्या राऊंड मधून काय करायचं आपल्याला, 6 पाकळ्या तयार करून घ्यायच्यात। पाकळ्या कशा करायच्या बघा, ही पहिल्यांदा एक साखळी तयार करून घ्यायची 3 टाक्यांची, 1 2 आणि 3, आणि नंतर पाकळ्या तयार करायला सुरुवात करायची। ही एक पाकळीची एक तुकडाच म्हणायला लागेल, हे पण धरायचं मोजून। 1 असं ओढून घ्यायचं। 3 टाक्यांची उंची जेवढी आहे तेवढं ओढून घ्यायचं, म्हणजे पाकळी छान दिसते। 1 झालं, 2 3 आणि हे 4, साखळी एक 4 असं ओढून घ्यायचं आणि नंतर असं ही लोकर काढून घ्यायची। ही झाली एक पाकळी, एक पाकळी झाली। आता अशी मध्ये काय करायची, 2 टाके घ्यायची, 1 आणि 2 अशी, आणि दुसरी पाकळी तयार करायला सुरुवात करायची। दुसऱ्या पाकळीला घेताना 4 टाके घ्यायचे, 1 2 3
4, ही दुसरी पाकळी. आता ह्या झाल्या 2 पाकळ्या. अशा आपल्याला 6 पाकळ्या करायच्यात मैत्रिणींनो. तुम्ही अशा 6 पाकळ्या ह्या राऊंडमध्ये करून घ्या. मग पुढं काय करायचं ते मीच तुम्हाला सांगते. तर मैत्रिणींनो, हा राऊंड पूर्ण करायचा आपल्याला. पूर्ण झालेला आहे विणून, फक्त जॉईंट करायचं राहिला. ह्या झाल्या आपल्या 6 पाकळ्या आपण तयार केल्यात. 1 2 3 4 5 आणि 6 पूर्ण झाल्या. आता ह्या जॉईन करायच्या आणि राऊंड पूर्ण करायचा. अशी जॉईन करायची. इथून घ्यायचं एक टाका आणि इथून ओढून घ्यायचा. हा झाला एक राऊंड तयार. आता ह्या राऊंडमधून काय करायचं, आपल्याला 2-2 पाकळ्या तयार करायच्यात परत. पुन्हा 2 3ची साखळी आणि परत एक राऊंड पूर्ण करायचा आहे. हा पाकळ्या करून डबल आणि हे 4 पहिल्यासारख्याच पाकळ्या तयार करायच्या. 4 घ्यायचे टाके आणि ही लोकर अशी ओढून घ्यायची. हलक्या हाताने घ्यायचं म्हणजे पटकन येतं, तुटत नाही सहसा किंवा बिघडत नाही. आता ही झाली एक पाकळी. अशी पुन्हा एक साखळी 2 ह्याची करून नाही घ्यायची, आपल्याला एकच घ्यायची आणि नंतर ही दुसरी पाकळी अशी आपल्याला करायची. त्यालाच शेजारी. चार. पुन्हा ही लोकर अशी ओढून घ्यायची आपल्याला. आता ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. पुन्हा तिच्यामध्ये 2 टाके घेऊन अशी एक साखळी तयार करायची. प्रत्येक वेळेस असंच करायचं. असे प्रत्येक पाकळ्यामधून 2-2 पाकळ्या तयार करायच्या आहेत आपल्याला आणि हा राऊंड पूर्ण करायचा आहे. मैत्रिणींनो, हा आपला दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. प्रत्येक 2-2 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता हा जॉईंट करून घ्यायचा इथून. झाला जॉईंट. आता परत 2-2 पाकळ्यामधून परत 2-2 पाकळ्या आपल्याला तयार करायच्यात नेहमीप्रमाणे. मैत्रिणींनो, आता हा आपला राऊंड पूर्ण झाला. आता हा जॉईन करून घ्यायचा. आता पुढच्या राऊंडला सुरुवात करायची. आता पुढच्या राऊंडला सुरुवात करताना आता बदल काय करायचा आहे, बदल काहीच नाही करायचा. फक्त आता एक पाकळी तयार करायची. आता प्रत्येक एका पाकळीमधून किंवा प्रत्येक ह्याच्या होलमधून आपण 2-2 पाकळ्या तयार केल्या. आता काय करायचं, आपल्याला एकच पाकळी तयार करायची. प्रत्येक ह्याच्यामधून एक पाकळी तयार करायची आता आपल्याला आणि तो राऊंड पूर्ण करायचा. मैत्रिणींनो, अशा रीतीने आपला हा सुद्धा या राऊंड पूर्ण झालेला आहे.
आता जॉईंट करायचं असं ह्या पाकळीला बरोबर मध्यभागी. तुम्हाला माहितीच आहे जॉईंट कसं करायचं ते. हा जरा जॉईंट. आता काय करायचं, प्रत्येक होलमधून एक एकच पाकळी घ्यायची, पण बदल करायचा थोडासा. तो बदल मी कसा करायचा ते तुम्हाला सांगते. 1 2 3 अशी ही साखळी पहिल्यांदा तयार केली आपण. नंतर एक पाकळी तयार केली. अशी एक पाकळी तयार करून घ्यायची. पुन्हा एकच टाका घ्यायचा, त्याच्या शेजारीच दुसरी एक पाकळी तयार करून घ्यायची. आता एवढा बदल करायचा आहे. चार चार दोऱ्या ओढून झाले का 2 पाकळ्या एका होलमधून. तर आता पुढं काय करायचं, हे 2 घ्यायचे टाके आणि पुढं एकच पाकळी तयार करायची एका होलमधून पुढच्या ह्याच्या स्टेपला. अशी. आता हे 2 टाके घ्यायचेच आहेत नेहमीचे. परत काय करायचं, परतही ह्या होलमध्ये एकच पाकळी तयार करायची. चार अशी एक पाकळी तयार झाल्यानंतर ह्या झाल्या का 2 पाकळ्या. पहिल्यांदा एका होलमध्ये 2 पाकळ्या, नंतर दुसऱ्या होलमध्ये 1 पाकळी, तिसऱ्या होलमध्ये 1 पाकळी आणि चौथ्या होलमध्ये पुन्हा काय करायच्या 2 पाकळ्या तयार करायच्या. इथं 2 पाकळ्या तयार करायच्या. हा बदल आहे ह्या राऊंडला, लक्षात ठेवा. मैत्रिणींनो, आता हा राऊंड आपला पूर्ण झालेला आहे. आता जॉईंट करून घ्यायचा इथं असा झाला जॉईंट. आता पुढचा राऊंड आपल्याला घ्यायचा आहे. पुढच्या राऊंडला काय करायचं बघा, थोडासा बदल करायचा आहे. पुन्हा नाही बदल करायचा. आता एक साखळीप्रमाणे साखळी घ्यायची 3 टाक्याची. 2 3 एक पाकळी तयार करायची. आता ही पाकळी तयार झाल्यानंतर मध्ये जे आहेत ते 1 नाही 2 नाही, आता 3 टाके घ्यायचे. मधली साखळी 3 टाक्याची करायची. का करायची, कारण टोपीचा आकार हा वाढत जावा, डोक्याप्रमाणे मोठा होत जावा, मटक्याप्रमाणे मोठा होत जावा, म्हणून मधली साखळी 3 टाक्याची आहे. आणि प्रत्येक होलमधून आता एकच पाकळी तयार करायची आहे. आता माथा झाला. आता खरी विण सुरुवात झाली डोक्यासाठी जी आहे ती. एवढाच बदल करायचा, बाकी काही नाही. आणि राऊंड पूर्ण करत जायचं आता असं. मैत्रिणींनो, अशा रीतीने आपला हा सुद्धा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता जॉईंट करायचा.